वऱ्हाडी साहित्य संघ यांच्या वतीनं गेल्या काही दिवसांपासून हा कवी संमेलनाचा कार्यक्रम सुरू आहे आणि या कवी संमेलनाच्या कार्यक्रमाला अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो आहे। याच्या आधीसुद्धा अनेक चांगले चांगले कवी जुने आणि नवे या लाईव्ह कवी संमेलनामध्ये येऊन गेलेले आहे आणि दिवसेंदिवस या कवी संमेलनाची रंगत वाढते आहे। या अखिल विदर्भ वऱ्हाडी साहित्य संघाचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत कारा चव्हाण, हे स्वतः वऱ्हाडीचे एक चांगले कवी आहेत, चांगले संघटक आहेत आणि त्यांच्यासोबतची जी मंडळी आहे, माझे विद्यार्थी बबलू कराळे, छायाताई पाथरे, सुपू अढावकर, ही अशी चांगली मंडळी या मंचामध्ये जमलेली आहे। त्यांना कवितेची जाण आहे आणि म्हणून अतिशय चांगला उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे। आज मी सुद्धा माझ्या काही कविता या उपक्रमाच्या अंतर्गत सादर करणार आहे। गांधीजींवर मी नेहमी बोलतो आणि गांधी आणि गांधीवाद याबद्दल मला खूप आस्था आहे, आपुलकी आहे। पण जसं माझं गांधीजींवरती प्रेम आहे तसंच सुभाषबाबूंवरती सुद्धा आहे। सुभाषबाबूंचा मार्ग क्रांतीचा होता, गांधीजींचा मार्ग अहिंसेचा होता। क्रांतीच्या मार्गाने जाणारे अनेक लोक आहेत, अहिंसेच्या मार्गाने जाणारा जगातला एकमेव माणूस म्हणजे महात्मा गांधी। गांधीजींवर तर मी पुष्कळ लिहिलं, पुष्कळ बोललो। आज मी सुभाषबाबूंवरच्या कवितेने या कवी संमेलनाची सुरुवात करणार आहे। कवितेचं नाव आहे जय सुभाष। महामानवा महापुरुषा, महामानवा महापुरुषा, लोहपुरुषा हिमालया, महामानवा महापुरुषा, लोहपुरुषा हिमालया, सत्तालोलुपतेने खवळलेला ब्रिटिश सागर, क्रूरतेने खवळलेला ब्रिटिश सागर, अज्ञान, अंधश्रद्धा, अल्पसंतुष्टतेने तृप्त झालेली तुझी माय, फोडलीस डरकाळी क्रांती क्रांती, फोडलीस डरकाळी क्रांती क्रांती, टाकली जीवन नौका तुफानात, फोडलीस डरकाळी क्रांती क्रांती, टाकली जीवन नौका तुफानात। शांतीचे ढोल ऐकून तुझे कान शिणले होते, शांतीचे ढोल ऐकून तुझे कान शिणले होते। हिंसेला अहिंसेचा उतारा तुला रुचला नव्हता, शांतीचे ढोल ऐकून तुझे कान शिणले होते। हिंसेला अहिंसेचा उतारा तुला रुचला नव्हता। परमुलखातील जगन्नेते तुझे भक्त, परमुलखातील जगन्नेते तुझे भक्त आणि तुला विरोध तुझ्याच कुंपणाचा, परमुलखातील जगन्नेते तुझे भक्त आणि तुला विरोध तुझ्याच कुंपणाचा। तू तुटून पडणार काळोखावर भास्करा, तू तुटून पडणार काळोखावर भास्करा, पण हाय तुझे दुर्दैव सुभाष, तू तुटून पडणार काळोखावर भास्करा, पण हाय तुझे दुर्दैव सुभाष। दिवस मावळला पाऊस कोसळला, तू तुटून पडणार काळोखावर भास्करा, पण हाय तुझे दुर्दैव सुभाष। दिवस मावळला पाऊस कोसळला, अरे शंडई जगलेत येथे सन्मानाने, अरे शंडई जगलेत येथे सन्मानाने, आणि तुला इथे मरायचे, प्रेत यात्रेत फिरायचे भाग्यही लाभले नाही। मायभूमीत जळायचे, प्रेत यात्रेत फिरायचे भाग्यही लाभले नाही। तुझ्या मृत्यूचा शोध अनेकांनी घेतला, तुझ्या मृत्यूचा शोध अनेकांनी घेतला, पण जीवनाचा बोध कोणी घेतलाच नाही। तुझ्या मृत्यूचा शोध अनेकांनी घेतला, पण जीवनाचा बोध कोणी घेतलाच नाही। अरे तुझ्या जन्मशताब्दीचीही आठवण नसते या वाऱ्याला, अरे तुझ्या जन्मशताब्दीचीही आठवण नसते या वाऱ्याला। ही शताब्दी आहे की श्राद्ध, ही शताब्दी आहे की श्राद्ध। म्हणे तू जिवंत आहेस, म्हणे तू जिवंत आहेस असशीलही कदाचित, म्हणे तू जिवंत आहेस असशीलही कदाचित। 100 वर्षाचा तरुण, पण कशाला देशील दर्शन,
पण कशाला देशील दर्शन, ज्यांनी शोधला सदा तुझा मृत्यू पगारी कमेट्या बसून. ज्यांनी शोधला सदा तुझा मृत्यू पगारी कमेट्या बसून. पण सुभाष सामान्यांच्या आकाशात सदैव तळपणारा, तेजाळणारा तू क्रांतिसूर्य आहेस अनादी. तू क्रांतिसूर्य आहेस अनादी. दुसरी एक कविता, ही कविता वऱ्हाडी आहे. अखिल वऱ्हाडी साहित्य मंचाच्या कवी संमेलनामध्ये हे कविता वाचन चालू आहे आणि म्हणून एक वऱ्हाडीची कविता म्हणतो. ग्रामीण भागातील जीवन वेदनामय आहे, यातनामय आहे, दुःखमय आहे आणि या दुःखाचीच ही कविता, या वेदनांची, या यातनांचीच ही कविता. कवितेचं नाव आहे वाट पायता सणाची. सण हे आनंदाचं प्रतीक आहे. वाट पायता सणाची, वाट पायता सणाची दिस सुतकाचे आले. वाट पायता सणाची दिस सुतकाचे आले, भाकरीच्या तुकड्याले ओठ बेमान झाले. वाट पायता सणाची दिस सुतकाचे आले, भाकरीच्या तुकड्याले ओठ बेमान झाले. गाई राखतो आम्ही बोके खातात लोणी. गाई राखतो आम्ही बोके खातात लोणी, माणसाचं गाव मले दाखवावं कोणी. वाट पायता सणाची दिस सुतकाचे आले, भाकरीच्या तुकड्याले ओठ बेमान झाले. गाई राखतो आम्ही बोके खातात लोणी, माणसाचं गाव मले दाखवावं कोणी. गोटे काल जे फेकले आज कसे देव झाले. गोटे काल जे फेकले आज कसे देव झाले, काल जे कंस होते आज कसे कृष्ण झाले. गोटे काल जे फेकले आज कसे देव झाले, काल जे कंस होते आज कसे कृष्ण झाले. कुठी लपला तो देव ज्यानं महागाई वाटली. कुठी लपला तो देव ज्यानं महागाई वाटली, घाम सांडून खंडीनं भूक पोटात वाटली. कुठी लपला तो देव ज्यानं महागाई वाटली, घाम सांडून खंडीनं भूक पोटात वाटली. हुंड्यापायी राम आज सीतेशी भांडला. हुंड्यापायी राम आज सीतेशी भांडला, हर्रास दुधाचा कुंतीच्या अर्जुनानं मांडला. हुंड्यापायी राम आज सीतेशी भांडला, हर्रास दुधाचा कुंतीच्या अर्जुनानं मांडला. गावात माणूस चूल होऊन जयते. गावात माणूस चूल होऊन जयते, सांडे रगत लाल त्याचा उजिळ पळते. गावात माणूस चूल होऊन जयते, सांडे रगत लाल त्याचा उजिळ पळते. खुद खाऊन जवारी फन आम्हाले वाटले. खुद खाऊन जवारी फन आम्हाले वाटले, जिजाईच्या दुधानं ओठ शिवाचे बाटले. जिजाईच्या दुधानं ओठ शिवाचे बाटले. आणखीन एक थोडी वेगळ्या मूडची कविता. कवितेचं नाव आहे चिंब तुझ्या सोबतीचा. चिंब तुझ्या सोबतीचा क्षण क्षण स्मरतो ग. चिंब तुझ्या सोबतीचा क्षण क्षण स्मरतो ग, गंध तो जगलोच नाही रोज आता मरतो ग. चिंब तुझ्या सोबतीचा क्षण क्षण स्मरतो ग, गंध तो जगलोच नाही रोज आता मरतो ग. देण्या मला किनारा लाख लाख झटली तू, केला रोज पहारा तीळ तीळ तुटली तू. रोज नव्या आसवांच्या पखाली मी भरतो ग, चिंब तुझ्या सोबतीचा क्षण क्षण स्मरतो ग. माझ्या दारी फुलबाग तू मी गंधास पार खा. माझ्या दारी फुलबाग तू मी गंधास पार खा. सुखशांतीची सरिता तू परी जन्म माझा कोरडा. माझ्या दारी फुलबाग तू मी गंधास पार खा. सुखशांतीची सरिता तू परी जन्म माझा कोरडा. वसंतात न हसलो मी शिशिरात रडतो ग. वसंतात न हसलो मी शिशिरात रडतो ग, चिंब तुझ्या सोबतीचा क्षण क्षण स्मरतो ग. चंदनाचा देह तू ओवाळला शवावरी. चंदनाचा देह तू ओवाळला शवावरी.
चंदनाचा आत्मा घासला दगडावरी, चंदनाचा देह तू ओवाळला शवावरी, चंदनाचा आत्मा घासला दगडावरी. आज तुझ्या पाखरांच्या चोची मी भरतो ग, आज तुझ्या पाखरांच्या चोची मी भरतो ग. चिंब चिंब तुझ्या सोबतीचा क्षण क्षण स्मरतो ग. स्मशान संग आपुला, स्मशान संग आपुला तू स्मशान गाठले, स्मशान संग आपुला तू स्मशान गाठले. जन्म स्मशान आपुला तू स्मशान जिंकले. आता तुझ्या प्रतिमेला रोज हार करतो ग, आता तुझ्या प्रतिमेला रोज हार करतो ग. चिंब तुझ्या सोबतीचा क्षण क्षण स्मरतो ग, चिंब तुझ्या सोबतीचा क्षण क्षण स्मरतो ग. पुन्हा एक वऱ्हाडी कविता. जेव्हा कापूस निघतो आणि कापसाचा पहिला वेचा येतो तेव्हा शेतामध्ये पूजा केली जाते. त्या पूजा विधीला सीतादही म्हणतात. आणि त्या सीतादहीची, कापसाच्या वेचनाची ही एक कविता. माया सणाच्या वक्ताले, माया मालावर आली गोंड ठोकय झाली. माया सणाच्या वक्ताले वत्तर सीतादहीचा आला, झाडं मालावर आली गोंड ठोकय झाली. मरी माया तुले वायतो, मरी माया तुले वायतो दही भाताचं बोन, मरी माया तुले वायतो दही भाताचं बोन. खंड्याईनं होऊ दे काया मातीत पांढरं सोनं, मरी माया तुले वायतो दही भाताचं बोन. खंड्याईनं होऊ दे काया मातीत पांढरं सोनं. मन पांढोरं पांढोरं, मन पांढोरं पांढोरं वावरत माया चांदणं फुललं. मन पांढोरं पांढोरं वावरात माया चांदणं फुललं. उभी पराटीत झाली डोई खंदाळीची जीवन गाठ, उभी पराटीत झाली डोई खंदाळीची जीवन गाठ. लंबानीची पाथ माही, लंबानीची पाथ माही कशी पुरीन ओ बाई, लंबानीची पाथ माही कशी पुरीन ओ बाई. गोंड लागट मोठं पाथ चावट मोठी, लंबानीची पाथ माही कशी पुरीन ओ बाई. गोंड लागट मोठं पाथ चावट मोठी. पाठी तसा पोटी, पाठी तसा पोटी आता खंदाळीचा गोड भार, खंदाळीचा गोड भार. अशीच एक आणखीन वऱ्हाडी कविता. कवितेचं नाव आहे भडा तुरीचं नातं. ही शृंगारिक कविता आहे. भडा तुरीचं नातं. रोज भडाच्या तालावर तुरीचं डोलणं, रोज भडाच्या तालावर तुरीचं डोलणं. त्याच्याकडे पाहून तू डोळ्यानं बोलणं, रोज भडाच्या तालावर तुरीचं डोलणं. त्याच्याकडे पाहून तू डोळ्यानं बोलणं. काया मातीच्या कुशी हिरव्या मिरचीची रास, काया मातीच्या कुशी हिरव्या मिरचीची रास. अर्जुनाच्या मनी दाटे सुभद्रेची आस, काया मातीच्या कुशी हिरव्या मिरचीची आस. अर्जुनाच्या मनी दाटे सुभद्रेची आस. हिरव्या मिरचीची काया पिव्या फुलोरात न्हाली, हिरव्या मिरचीची काया पिव्या फुलोरात न्हाली. लाल फयाची वासना माया मनात आली. तुया नजरेचे भेंड, तुया नजरेचे भेंड चित्त चिरून गेले. माया काय जातं रोज भुईमुंग डोले. तुया नजरेचे भेंड चित्त चिरून गेले. माया काय जातं रोज भुईमुंग डोले. ढग दाटे मनी अभायात चमके इज, ढग दाटे मनी अभायात चमके इज. सरावनाच्या झडीत तू एक खेप भिज. काया मातीशी इमान तुया रंगानं राखलं, काया मातीशी इमान तुया रंगानं राखलं. म्हणून म्या पिव्या मातीचं वावर इकलं. सरमून तुया चंद्र शेवा आड झाकला, सरमून चंद्र तुया शेवा आड झाकला. माया मनाचा दिवा बिना वातीनं पेटला. मनातलं तन कसं निघून गेलं, मनातलं तन कसं निघून गेलं. भडा तुरीचं नातं सदा कायम झालं, भडा तुरीचं नातं सदा कायम झालं. एक विनोदी कविता. कवितेचं नाव आहे गड गेला पण सिंह आला, सिंह गेला पण गड आला, सिंह गेला पण गड आला. काय सांगू तुले इतिहासाची गोठ,
काय सांगू तुले इतिहासाची गोड, भारतात नाही पराक्रमाले खोट. काय सांगू तुले इतिहासाची गोड, भारतात नाही पराक्रमाले खोट. ऐक आता सांगतो मराठ्याची कथा. काय सांगू तुले इतिहासाची गोड, भारतात नाही पराक्रमाले खोट. ऐक आता सांगतो मराठ्याची कथा. आणि शिवाजीले एक भाऊ तानाजी होता. काय सांगू तुले इतिहासाची गोड, भारतात नाही पराक्रमाले खोट. ऐक आता तुला सांगतो मराठ्याची कथा. आणि शिवाजीला एक भाऊ तानाजी होता. तानाजीनं केला कोंढाण्यावर हल्ला. तानाजीनं केला कोंढाण्यावर हल्ला आणि जिंकून घेतला एवढा मोठा किल्ला. तानाजीनं केला कोंढाण्यावर हल्ला, जिंकून घेतला एवढा मोठा किल्ला. सारे माणसं मारल्या गेले, शिल्लक राहिला एकच सिंह. सारे माणसं मारल्या गेले, शिल्लक राहिला एकच सिंह. तानाजीची सिंहाची लढाई झाली. तानाजीची सिंहाची लढाई झाली. सिंह होता भलताच क्रूर, तानाजी होता त्याहून शूर. सिंह होता भलताच क्रूर, तानाजी होता त्याहून शूर. शेवटी सिंह पळून गेला. शेवटी सिंह पळून गेला आणि तिकून कानी राजा शिवाजी आला. सिंह पळून गेला, तिकून कानी राजा शिवाजी आला. आणि शिवाजी राजा म्हणे सिंह गेला पण गड आला. सिंह गेला पण गड आला. अशीच एक पुन्हा एक नर्मविनोदी कविता. कवितेचं नाव आहे कवा करशील महालगन. मी म्हणो मायले कवा करशील महालगन. मी म्हणो मायले कवा करशील महालगन. ते म्हणे औंदा थांब पुढच्या वर्षी पाहिन सुगन. मी म्हणो मायले कवा करशील महालगन. ते म्हणे औंदा थांब पुढच्या वर्षी पाहिन सुगन. मी म्हणो माय तुले काही हाय की नाही. मी म्हणो माय तुले काही हाय की नाही. उठशील लवकर आणि गावात जाऊन पाय. माया साऱ्या दोस्तईचे लग्न होऊन गेले आणि 2-2, 4-4 लेकरही झाले. मी म्हणो मायले कवा करशील महालगन. हे म्हणे औंदा थांब पुढच्या वर्षी पाहिन सुगन. मी म्हणो माय तुले काही हाय की नाही. उठशील लवकर आणि गावात जाऊन पाय. माया साऱ्या दोस्तईचे लग्न होऊन गेले आणि 2-2, 4-4 लेकरही झाले. माही कामून तुले येत नाही दया आणि 1-1 वरीस चाललं वाया. माया सोबतच्या पोरी आता म्हाताऱ्या दिसतेत आणि सोबतचे पोट्टे लेकर घेऊन फिरतेत. माया लग्नाची कामून तू घेत नाही गोठ. माया लग्नाची कामून तू घेत नाही गोठ. मायात काय तुले दिसते खोट. सांगून ठेवतो तुले मी आव झक्की. सांगून ठेवतो तुले मी आव झक्की. करून टाकीन माया लग्नाची गोठ मीच पक्की. ना सांगीन बुड्याले ना विचारीन मामाले. सून तुले घेऊन येईन कशी असू मग कामाले. मग माया नावानं बोलू नको बोट आणि सदाई म्हणू नको नशीबच खोट. ना पाहीन मामकुई ना पाहीन जात. विना झोपीनं तुई मग जाईन जात. मग माई माय म्हणे ऐक आता तुझ्या लग्नाची गोठ. मग माई माय म्हणे ऐक आता तुझ्या लग्नाची गोठ. सांगतो तुझ्यात कोणती आहे खोट. तू आहेस साऱ्या दुनियाचा ऐदी. तुझ्या बायकोले भाकर घालीन कोण कैदी. नेमानं तू 8 वाजता उठटन घंटाभर मग तोंड दूध बसतं. कष्टाचं काम तुझ्या जीवावर येते आणि भाकर कोणी काय फुकटात देते. घालाले तुले कपडे पाहिजे चांगले. कामाच्या नावानं तुझे हातपाय बेंगले. आजपासून रोज तू कामाला जाय आणि पुढच्या वर्षी बायकोले घरात पाय. मग मी म्हणू मायले तुझं सारं म्हणणं आता मला पटलं. मी म्हणू मायले माय तुझं सारं म्हणणं आज मला पटलं. कामाचं आता म्या मनावर घेतलं. सांग मग कवा करशील महालगन. माय म्हणे थांब आत्ताच पाहतो सुगन. आत्ताच पाहतो सुगन. पुढची कविता एक गीत आहे, वाचून दाखवतो. घेऊ नका उडाली. घेऊ नका उडाली पंखात तू निखारे. चंदनात शिंपलेले जिने विराण झाले. घेऊ नका उडाली पंखात तू निखारे. चंदनात शिंपलेले जिने विराण झाले. तळ्यात पापण्यांच्या कमळे सुकून गेली. रानास बाभळीच्या बदके निघून गेली. निश्वास पाकळ्यांचे माहेरी मग्न झाले. स्वप्न शिल्पते कळ्यांचे माहेरी भग्न झाले. घेऊ नका उडाली पंखात तू निखारे. चंदनात शिंपलेले जिने विराण झाले.
सुवर्ण नित्य येथे सुगंधात नाथ होता, पुष्पात केतकीचा नेत्रात नेत्र होता, शब्दास सूर होता, गीतास ताल होता, चोचीच चोच होती, जगण्यात नूर होता. घेऊन का उडाली पंखात तू निखारे, चंदनात शिंपलेले जिने विराण झाले. नाजूक पैंजणांचे सुखवीत ते इशारे, मनी मोर नाचे फुलवीत प्रीत पिसारे. चंद चांदण्यांचे नित्य जिथे निवारे, हृदयी दाह आता फुलात हे निखारे. घेऊन का उडाली पंखात तू निखारे, चंदनात शिंपलेले जिने विरान झाले. पानास कमलिनीच्या वैधव्य प्राप्त झाले, पानास कमलिनीच्या वैधव्य प्राप्त झाले. स्पंदन वेदनांचे साकळून रक्त झाले. उपाशी पुष्प सारे भ्रमरे उडून गेली, हृदयी शिशिर आला पाने गळून गेली. एग एग आता परतून एग मागे, घरट्यात आज माझ्या चिमणी तुझी उपाशी. घेऊन का उडाली पंखात तू निखारे, चंदनात शिंपलेले जिने विधान झाले. पुन्हा एक वऱ्हाडी कविता. कवितेचं नाव झडी. एकसारखा पाऊस लागून पडतो तेव्हा झडी म्हणतात. आजकाल झडी जवळपास बंदच झाली आणि झडीत मग ग्रामीण लोकांचे कसे हाल होतात, त्यांना कशा यातना भोगाव्या लागतात, उपास तापास सहन करावे लागतात, त्याची कविता. झडी. झडी पडली लागून, झडी पडली लागून सरला जोंधळ्याचा दाना, नाही चालत तिफन वसरीत लढते ताना. झडी पडली लागून सरला जोंधळ्याचा दाना, नाही चालत तिफन वसरीत लढते ताना. कसं डोलते व माय, कसं डोलते व माय पावसा मुंगाचं रोप, कसं डोलते व माय पावसा मुंगाचं रोप. औंदा होईन दाय डोळे मिटून झोप, कसं डोलते व माय पावसा मुंगाचं रोप. औंदा होईन दाय डोळे मिटून झोप. कदे बेडूक डराव पोट रिकाम्या खड्ड्यात, कदे बेडूक डराव पोट रिकाम्या खड्ड्यात. काय जेवून करावं गाय उपाशी गोठ्यात. अशा झडीच्या हिवात, अशा झडीच्या हिवात त्यानं अडसली दोरी, अशा झडीच्या हिवात त्यानं अडसली दोरी. उब भरली जीवात तेच रातची शिदोरी, तेच रातची शिदोरी. पुढची कविता आहे रामायण. आजचं रामायण. अखंड चालू असतो रामनामाचा जप, अखंड चालू असतो रामनामाचा जप आणि रोजच घडत असतं रामायण. अखंड चालू असतो रामनामाचा जप आणि रोजच घडत असतं रामायण. आजच्या काळ्या कलियुगातही वाळलेल्या सुकलेल्या नयनातून, वाळलेल्या सुकलेल्या नयनातून ओले उष्ण अश्रू वाहताना, वाळलेल्या सुकलेल्या नयनातून उष्ण ओले अश्रू वाहताना. उद्ध्वस्त मोडक्या झोपडीत जन्मास येतो एखादा राम, उष्ण ओले अश्रू वाहताना उद्ध्वस्त मोडक्या झोपडीत जन्मास येतो एखादा राम. सुकुमार सुदृढ दगडाचा आणि कापू लागतो खिसे दशरथाचे. उद्ध्वस्त मोडक्या झोपडीत जन्मास येतो एखादा राम, सुकुमार सुदृढ दगडाचा आणि कापू लागतो खिसे दशरथाचे. भीक मागणाऱ्या सीतेसोबत कौसल्या सुमित्रा कैकई, कौसल्या सुमित्रा कैकई सीतेस भीकही घालीत नाहीत. भावना करपतात, वासना जळतात. रामसारखा हिंडत असतो, रामसारखा हिंडत असतो लक्ष्मणाच्या दारोदार. भूक तेवढी शिल्लक असते पोटाची, महागाईचा रावण खळखळून असतो. भूक तेवढी शिल्लक असते पोटाची, महागाईचा रावण खळखळून असतो. रामाकडे बघून राम त्याला शरण जातो पोटासाठी, राम त्याला शरण जातो पोटासाठी. घडत असतं रामायण, घडत असतं रामायण. एक छोटीशी कविता. नाव तोतया. मीच माझा तोतया, मीच माझा तोतया. माझ्या समशेरीनं मी कापत असतो माझ्या जीवन वर्तुळाचा परी. मीच माझा तोतया, माझ्या समशेरीनं मी कापत असतो माझ्या जीवन वर्तुळाचा परी. आणि शोधत असतो, आणि शोधत असतो माझं दैव माझ्या स्थळ हातात भंगलेल्या हस्तरेषांमध्ये, भंगलेल्या हस्तरेषांमध्ये. एक कविता कर्णावरची महाभारतातल्या.
कवितेचं नाव महाभारतातील कर्ण. सूर्यपुत्री पृथ्वीवर इंद्राचे वर्चस्व आणि उपकार वाढलेले. सूर्यपुत्री पृथ्वीवर इंद्राचे वर्चस्व आणि उपकार वाढलेले. सूर्याचा एक तुकडा पुन्हा विलग झाला सूर्यपुत्र. सूर्यपुत्री पृथ्वीवर इंद्राचे वर्चस्व आणि उपकार वाढलेले. सूर्याचा एक तुकडा पुन्हा विलग झाला सूर्यपुत्र. झेलण्या पृथ्वीची स्पंदनं. नरदेहासाठी नाईलाज असतो कुंती कुमारीचं जीवन जाळून. नरदेहासाठी नाईलाज असतो कुंती कुमारीचं जीवन जाळून. आणि आणखीन कोणी जळू नये म्हणून धावत सुटला अश्वनदी चर्मवती यमुना गंगा. आणखी कुणी जळू नये म्हणून धावत सुटला अश्वनदी चर्मवती यमुना गंगा. अरण्य जीवनातून भटकताना देहधारी सूर्यतुकडा कर्ण. अरण्य जीवनातून भटकताना देहधारी सूर्यतुकडा कर्ण शोधू लागला नवीन युक्त्या. दुर्योधनाच्या पारदर्शक माध्यमातून तो भिकारडा इंद्र यावा मागण्या मोबदला पृथ्वीचा. कवच आणि कुंडल. देह दुर्योधनाच्या पदरात टाकून ऋणमुक्त सूर्यतुकडा पुन्हा विलीन झाला सूर्यात. देह दुर्योधनाच्या पदरात टाकून ऋणमुक्त सूर्यतुकडा पुन्हा विलीन झाला सूर्यात. कुंतीचाही हिशोब चुकून तो अर्जुन. आता एक कविता सावित्रीबाईंवरची. सावित्री तू केवळ सावली नव्हती ज्योतिबांची. तू केवळ सावली नव्हती ज्योतिबांची, तू होती ज्योतीची ज्वाला. सावित्री तू केवळ सावली नव्हती ज्योतिबांची, तू होती ज्योतीची ज्वाला. एक स्वयंस्फूर्त स्वयंप्रकाशी आकाश. सावित्री तू केवळ सावली नव्हती ज्योतिबांची, तू होती ज्योतीची ज्वाला. एक स्वयंस्फूर्त स्वयंप्रकाशी आकाश. तू आद्य शिक्षिका, आद्य स्त्री पुढारी. सामाजिक क्रांतीची आद्य कवयित्री. सावित्री तू केवळ सावली नव्हती ज्योतिबांची, तू होती ज्योतीची ज्वाला. एक स्वयंस्फूर्त एक स्वयंप्रकाशी आकाश. तू आद्य शिक्षिका, आद्य स्त्री पुढारी. सामाजिक क्रांतीची आद्य कवयित्री. तुझ्यातून पेटल्यात अनेक ज्योती आणि आजचा हा सूर्यप्रकाश. तू सोसलेल्या अंधार गर्भाचे अपत्य आहे अविनाशी. आणि आजचा हा सूर्यप्रकाश तू सोसलेल्या अंधार गर्भाचे अपत्य आहे अविनाशी. जोपर्यंत येथे आहे स्त्री सावित्री, जोपर्यंत येथे आहे स्त्री तोपर्यंत तुला मरण नाही सावित्री. जोपर्यंत येथे आहे स्त्री तोपर्यंत तुला मरण नाही सावित्री. जात धर्म पंथापलीकडे पोहोचलेली तू एक लोकमाय. तू एक लोकमाय. सुधारणांची कामधेनू गाय. तुझ्यामुळे बंधमुक्त झालेत बेड्यांमध्ये अडकलेले कोट्यावधी पाय. जात धर्म पंथापलीकडे पोहोचलेली तू एक लोकमाय. सुधारणांची कामधेनू गाय. तुझ्यामुळे बंधमुक्त झालेत बेड्यांमध्ये अडकलेले कोट्यावधी पाय. तू अस्पृश्यांची ताई होतीस सावित्री. तू अस्पृश्यांची ताई होतीस. शेतकऱ्यांची आई होतीस. मुक्या मावल्यांची माई होतीस. तू होतीस परिवर्तनाचे अशोक चक्र. तू पाहिले स्वप्न समतेचे विश्व कुटुंबाचे. जळत्या निखाऱ्यावर उभे राहून डोळ्यात क्रांतीच्या ज्वाला घेऊन. सावित्री तू नव्हतीस तेव्हा होते क्रूर केशवपन.
होत्या निरागस बालविधवा, अमानुष सती प्रथा अन भेसूर जठर बाला विवाह. सावित्री तू नव्हतीस तेव्हा होते क्रूर क्लेशवपन, होत्या निरागस बालविधवा, अमानुष सती प्रथा अन भेसूर जठर बाला विवाह. पण तू किमयागार सावित्री, पण तू किमयागार, अबलेला सबला बनवणारी. सावित्री तू किमयागार, अबलेला सबला बनवणारी, वेदनांची सूर्यफुले करणारी. सावित्री तू किमयागार, अबलेला सबला बनवणारी, वेदनेची सूर्यफुले करणारी. हे परिवर्तनाचे गंगे, हे परिवर्तनाचे गंगे, तुला सलाम युगायुगांचा, तुला सलाम युगायुगांचा. एक कविता प्रेषित मुक्तछंदातली कविता आहे. मित्रा, मित्रा सवंग सेवेच्या भरवशावर स्वतःला समजू लागतोस प्रेषित. मित्रा सवंग सेवेच्या भरवशावर स्वतःला समजू लागतो प्रेषित. दिखाऊपणाच्या लाटांवर पार करता येत नसतो सेवासागर. मित्रा सवंग सेवेच्या भरोशावर स्वतःला समजू लागतोस प्रेषित. दिखाऊपणाच्या लाटावर पार करता येत नसतो सेवासागर. एसीच्या थंड हवेत चांदीचे घास खात, एसीच्या थंड हवेत चांदीचे घास खात, सातारा लुटून पुण्याला दान करत, सातारा लुटून पुण्याला दान करत, स्वतःच दिलेल्या स्वपराक्रमाच्या बातम्या वाचताना तू मोहरून वसंत होतोस. स्वमुखे रोज गातोस स्वपराक्रमाची गाणी, उधळतो स्तुतिसमन स्वतःच स्वतःवर, उधळतो स्तुतिसुमन स्वतःच स्वतःवर. तेव्हा तू आणखीन आखूड होतोस मित्रा, तेव्हा तू आणखीन आखूड होतोस मित्रा. आणि लोक सगळत असतात, आणि लोक सगळत असतात, कळत नकळत तुझ्याकडून झालेलं अमानवी शोषण. प्रेषितपणासाठी, प्रेषितपणासाठी व्हावं लागतं निस्संग शिवाजीराव पटवर्धनांसारखं. प्रेषितपणासाठी व्हावं लागतं निस्संग शिवाजीराव पटवर्धनांसारखं. आमट्यांसारखी मोडून घ्यावी लागते कंबर. प्रेषितपणासाठी व्हावं लागतं निस्संग पटवर्धनांसारखं. आमट्यांसारखी मोडून घ्यावी लागते कंबर. ठेवावं लागतं तुळशीपत्र घरावर, ठेवावं लागतं तुळशीपत्र घरावर तुकडोजीसारखं. जाळावं लागतं स्वतःचं आयुष्य स्वतःच, जाळावं लागतं स्वतःचं आयुष्य स्वतःच. पोत्यावर झोपावं लागतं आणि हातावर जेवावं लागतं, पोत्यावर झोपून हातावर जेवावं लागतं. सेवा मागते दान जीवनाचं, सेवा मागते दान जीवनाचं. सेवा असतो स्थायी भाव आत्म्याचा. सेवा पैसा प्रसिद्धीचा सोपान नसतो, सेवा पैसा प्रसिद्धीचा सोपान नसतो. क्षमता तुझी अफाट मित्रा, क्षमता तुझीही अफाट मित्रा. सेवा कार्यात सातत्यही अफाट, सेवा क्षमता तुझीही अफाट मित्रा. सेवा कार्यात सातत्य अफाट. सोड सवंगतेचा सोस, सोड सवंगतेचा सोस. लागू दे सखोलतेचं अस्तर. टाक मुखवटा, टाक मुखवटा, कर चेहरा बुलंद, टाक मुखवटा, कर चेहरा बुलंद. मग उमटतील इतिहासाच्या पाठीवर तुझ्याही पावलांचे ठसे, मग उमटतील इतिहासाच्या पाठीवर तुझ्याही पावलांचे ठसे. सेवेला संस्थात्मक रूप दे, सेवेला संस्थात्मक रूप दे. माणसे मर्त्य संस्था अमर असतात, माणसे मर्त्य संस्था अमर असतात. सेवेला संस्थात्मक रूप दे. मग जनसागर गाईल तुझी गाणी उत्स्फूर्तपणे, मग जनसागर गाईल तुझी गाणी उत्स्फूर्तपणे. तू होशील खराखुरा प्रेषित, तू होशील खराखुरा प्रेषित. डेबूजीसारखा, पंजाबरावसारखा. नुकताच फादर्स डे झाला. एक कविता पित्यावरची, बापावरची. आईवर खूप लिहिलं गेलं, आईवर खूप लिहिलं जावंही. आई म्हणजे खरोखरच मनमंगल स्तोत्रच असतं. पण बापाचंही कर्तृत्व कमी नसतं. बापावरही लिहिलं जायला पाहिजे आणि लिहिलं जातेही आहे. अशीच एक कविता बाप दिनाच्या निमित्तानं बापावरची. बाप आकाश अंतराळ, बाप
आकाश अंतराळ बाप सागर क्षितिज, बाप आकाश अंतराळ बाप सागर क्षितिज, नदीसम वाहणारा कधी न आटणारा अखंड बारमाही. बाप आकाश अंतराळ बाप सागर क्षितिज, नदीसम वाहणारा कधी न आटणारा बारमाही अखंड. बाप म्हणजे बाप, बाप म्हणजे बाप सरकार आप, बाप म्हणजे बाप सरकार आप, बाप बिनविषारी साप नुसताच फुतकारणारा. बाप म्हणजे बाप सरकार आप, बाप बिनविषारी साप नुसताच फुतकारणारा. डोळ्यात दाबून आसव, डोळ्यात दाबून आसव रुधिरातून श्रवणारा, डोळ्यात दाबून आसव रुधिरातून श्रवणारा. हृदय नवनीत बाप, बाप टणक शिल्पाचं, बाप टणक शिल्पाचं हृदय नवनीत जपणारा, बाप टणक शिल्पाचं हृदय नवनीत जपणारा. बाप पोटाखाली लेकरू घेऊन पाठीवर गोळ्या झेलणारा, बाप पोटाखाली लेकरू घेऊन पाठीवर गोळ्या झेलणारा. सर्वांचे सर्व करून वृद्धाश्रमात जगणारा, बाप सर्वांचे सर्व करून वृद्धाश्रमात जगणारा. बाप असतो अभिमन्यू, बाप असतो अभिमन्यू चक्रव्यूहात अडकलेला, बाप असतो अजय अर्जुन संभ्रमात सापडलेला. बाप असतो अभिमन्यू चक्रव्यूहात अडकलेला, बाप असतो अजय अर्जुन संभ्रमात सापडलेला. बाप मर्यादा पुरुषोत्तम, बाप मर्यादा पुरुषोत्तम वनवास भोगणारा, कर्तव्याच्या घोड्यावर विवेक लगाम खेचणारा. बाप मर्यादा पुरुषोत्तम वनवास भोगणारा, कर्तव्याच्या घोड्यावर विवेक लगाम खेचणारा. तर कधी बाप असतो छंदी फंदी, तर कधी बाप असतो छंदी फंदी व्यसनात अडकणारा, तर बाप असतो छंदी फंदी व्यसनात अडकणारा. आपला देश कृषीप्रधान आहे. आता शेतीचं औद्योगिकरण होऊन राहिलं आणि शेती व्यवसाय अत्यंत घाट्यात आलेला आहे. गेल्या 30 वर्षापासून हजारो शेतकरी आत्महत्या करत आहेत. औद्योगिकरणातही शेती परवडून राहिलेली नाही. जेव्हा बैलाची शेती होती तेव्हा याच्यापेक्षा बरं होतं आणि बैल हे शेतकऱ्याचं दैवत होतं. तर पोळ्याच्या निमित्ताने बैलावर लिहिलेली एक कविता ती आता तुमच्यासमोर वाचतो. कवितेचं नाव बैल. बैल चैत्राचे चांदणे, बैल चैत्राचे चांदणे, बैल नक्षत्राचे देणे. बैल चैत्राचे चांदणे, बैल चैत्राचे चांदणे, बैल नक्षत्राचे देणे. बैल सृजन उन्मेष, बैल सृजन उन्मेष, बैल चैतन्य प्रकाश. बैल चैत्राचे चांदणे, बैल नक्षत्राचे देणे. बैल सृजन उन्मेष, बैल चैतन्य प्रकाश. बैल राबतो उन्हात, बैल राबतो उन्हात, बैल नांदतो मनात. बैल राबतो उन्हात, बैल नांदतो मनात. बैल खरा श्रमयोगी, बैल राबतो उन्हात, बैल नांदतो श्रमात. बैल खरा श्रमयोगी, बैल मोठा दुःखभोगी. बैल खरा श्रमयोगी, बैल मोठा दुःखभोगी. बैल शेतीचा उखाणा, बैल शेतीचा उखाणा, बैल मातीचा तराणा. बैल शेतीचा उखाणा, बैल मातीचा तराणा. बैल कालची भूपाई, बैल कालची भूपाई, बैल आजची भैरवी. बैल शेतीचा उखाणा, बैल मातीचा तराणा. बैल कालची भूपाई, बैल आजची भैरवी. बैल श्रमाचे स्वस्तिक, बैल श्रमाचे स्वस्तिक. बैल दमाचे प्रतीक, बैल यातनांचा डोह, बैल स्वजनांचा मोह. बैल नभाचे औदार्य, बैल नभाचे औदार्य, बैल पृथ्वीचे सौंदर्य. बैल नभाचे औदार्य, बैल पृथ्वीचे सौंदर्य. बैल क्षमेचा सागर, बैल प्रेमाचे आगर. बैल नभाचे औदार्य, बैल पृथ्वीचे सौंदर्य. बैल क्षमेचा सागर, बैल प्रेमाचे आगर.
बैल समृद्धीची शान, बैल समृद्धीची शान, बैल ऊर्जेची खान, बैल समृद्धीची शान, बैल ऊर्जेची खान, बैल संस्कृतीचा प्राण, बैल समृद्धीची शान, बैल ऊर्जेची खान, बैल संस्कृतीचा प्राण, बैल शिवारी भूदेव, बैल शक्तीचे पोलाद, बैल शक्तीचे पोलाद, बैल मर्दाची अवलाद, बैल शक्तीचे पोलाद, बैल मर्दाची अवलाद, बैल बल दंड सांड, बैल शक्तीचे पोलाद, बैल मर्दाची अवलाद, बैल बल दंड सांड, बैल लंगडा दंग, बैल लंगडा डंगरा, बैल शक्तीचे पोलाद, बैल मर्दाची अवलाद, बैल बल दंड सांड, तर बैल लंगडा डंगरा, बैल अस्मितेचे गीत, बैल अस्मितेचे गीत, बैल निष्ठेचे संगीत, बैल अस्मितेचे गीत, बैल निष्ठेचे संगीत, बैल चैतन्याचा झरा, बैल गोतावळा खरा, बैल अस्मितेचे गीत, बैल निष्ठेचे संगीत, बैल चैतन्याचा झरा, बैल गोतावळा खरा, बैल श्रमाचा श्रीराम, बैल श्रमाचा श्रीराम, बैल सेवेचा श्रीकृष्ण, बैल श्रमाचा श्रीराम, बैल सेवेचा श्रीकृष्ण, बैल उत्कर्षाची संधी, बैल शंकराचा नंदी, बैल श्रमाचा श्रीराम, बैल सेवेचा श्रीकृष्ण, बैल उत्कर्षाची संधी, बैल शंकराचा नंदी. शेवटचं कडवं, बैल बुद्धाची करुणा, बैल बुद्धाची करुणा, बैल येशूची ममता, बैल बुद्धाची करुणा, बैल येशूची ममता, बैल फुल्याची समता, बैल सत्य सर्वोदय, बैल बुद्धाची करुणा, बैल येशूची ममता, बैल फुल्याची समता, बैल सत्य सर्वोदय. शेतकऱ्यांच्या प्रचंड प्रमाणात आत्महत्या होऊन राहिलेल्या आहेत. सरकार हे असो की ते असो, शेतकऱ्याची स्थिती काही सुधारून राहिलेली नाही आणि शेतकऱ्याच्या या स्थितीला शासकीय धोरणच कारणीभूत आहे. शिवाजी महाराजांच्या काळात शेतकरी सुखी होता, शेतकऱ्याला सोयी सवलती होत्या. आजच्यापेक्षा जास्त सोयी सवलती शिवकाळात शेतकऱ्याला होत्या. गेल्या 30 वर्षापासून शेकडो शेतकरी आत्महत्या करून राहिलेले आहेत. पण आत्महत्या हा काही उपाय नाही. शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये म्हणून शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये म्हणून त्याला प्रेरणा देणारी ही एक कविता. कवितेचं नाव आहे कृषक क्रांतीचे आव्हान. कृषक क्रांतीचे आव्हान. शेतकऱ्यांनी आता क्रांती केली पाहिजे, आत्महत्या करता कामा नये आणि त्याला क्रांतीला प्रोत्साहन देण्यासाठी एक कविता. लाख मोलाचा जीव देतो अरे कसा बावळा तू, लाख मोलाचा जीव देतो अरे कसा बावळा तू, मरू नको मार आता शिवाजीचा मावळा तू. लाख मोलाचा जीव देतो अरे कसा बावळा तू, मरू नको मार आता शिवाजीचा मावळा तू. डेबू आणि हल्ला कर बनाजीच्या फेट्यावर, डेबू आणि हल्ला कर बनाजीच्या फेट्यावर, फुल्यांचा आसूड ओढ आता साऱ्या खोट्यांवर. लाख मोलाचा जीव देतो अरे कसा बावळा तू, मरू नको मार आता शिवाजीचा मावळा तू. डेबू आणि हल्ला कर बनाजीच्या फेट्यावर, फुल्यांचा आसूड ओढ आता साऱ्या खोट्यांवर. क्रांतीची उघड संदूक, क्रांतीची उघड संदूक, रुमण्याची कर बंदूक, क्रांतीची उघड संदूक, रुमण्याची कर बंदूक, गजू दे तिपंची तोप, उडव दिल्ली मुंबईची झोप. क्रांतीची उघड संदूक, रुमण्याची कर बंदूक, गजू दे तिपंची तोप, उडव दिल्ली मुंबईची झोप. विष घेऊन असा तू मानू नको हार, विष घेऊन असा तू मानू नको हार, करून टाक आता विदर्भाचाही बिहार. विष घेऊन असा तू मानू नको हार, करून टाक आता विदर्भाचाही बिहार. मुंग्यांवाणी मेले इथे डंकेलचा डंख असा, मुंग्यांवाणी मेले इथे डंकेलचा डंख असा, अमेरिकन शेतकऱ्याला तिथे सबसिडीचा वसा. मुंग्यांवाणी मेले इथे डंकेलचा डंख असा, अमेरिकन शेतकऱ्याला तिथे सबसिडीचा वसा. गॅटच्या चक्रव्यूहात बळीराजा बळी गेला, गॅटच्या चक्रव्यूहात बळीराजा बळी गेला, हरिपखाल्याचा हेला निरा पाणी वायता वायता मेला. गॅटच्या चक्रव्यूहात बळीराजा बळी गेला,
गॅटच्या चक्रव्यूहात बळीराजा बळी गेला, हरिपखाल्याचा हेला, निरा पाणी वायता वायता मेला. दिल्लीच्या किल्ल्यावर तू फडकवला होता झेंडा, दिल्लीच्या किल्ल्यावर तू फडकवला होता झेंडा, शपथ तुला शाहूची लोळव सुलतानी गेंडा. दिल्लीच्या किल्ल्यावर तू फडकवला होता झेंडा, शपथ तुला शाहूची लोळव सुलतानी गेंडा. तेज घे आंबेडकरांचं पेटो आभाळ सारं, तेज घे आंबेडकरांचं पेटो आभाळ सारं, क्रांतिकर भूमिपुत्रा फिरव आता उलट वारं. तेज घे आंबेडकरांचं पेटो आभाळ सारं, क्रांतिकर भूमिपुत्रा फिरव आता उलट वारं. आता याच्यात पुढे सारं, क्रांतिकर भूमिपुत्रा फिरव आता उलट वारं. छाटून टाक हात सारे अंधारात ठेवणारे, छाटून टाक हात सारे अंधारात ठेवणारे, मोडून टाक बाण सारे एकलव्य लुटणारे. छाटून टाक हात सारे अंधारात ठेवणारे, तोडून टाक बाण सारे एकलव्य लुटणारे. चिखलातली कमळ सारी चिखलात दाबून टाक, आणि तुझा काळ ठरणारी घड्याळही फोडून टाक. छाटून टाक हात सारे अंधारात ठेवणारे, तोडून टाक बाण सारे एकलव्य लुटणारे. चिखलातली कमळ सारी चिखलात दाबून टाक, आणि तुझा काळ ठरणारी घड्याळही फोडून टाक. पेटू नको पेटून उठ, पेटू नको पेटून उठ, मरू नको दिल्ली लूट. पेटू नको पेटून उठ, मरू नको दिल्ली लूट. साऱ्या जगाचा पोशिंदा तू, साऱ्या जगाचा पोशिंदा तू, अरे तू उगवत्या सूर्याची मूठ, तू उगवत्या सूर्याची मूठ. आणि आता एक शेवटची कविता कोरोनावरची, कोविड-19वरची. कोरोनाचे अभंग. थरारले झाडं गळाली तर पाने, थरारले झाडं गळाली तर पाने, गेली मेली आता मने माणसांची. थरारले झाडं गळाली तर पाने, मेली आता मने माणसांची. बोलू आता कसा गोठली ही वाचा, बोलू आता कसा गोठली ही वाचा, मृत्यूचाच साचा जिथे तिथे. थरारले झाडं गळाली तर पाने, मेली आता मने माणसांची. बोलू आता कसा गोठली ही वाचा, मृत्यूचाच साचा जिथे तिथे. गेले असे किती मातेसह मोती, गेले असे किती मातेसह मोती, माणसांची माती अतोनात. गेले असे किती मातेसह मोती, माणसांची माती अतोनात. मृत्यूचे तांडव दुःखाचा मांडव, मृत्यूचे तांडव दुःखाचा मांडव, कुंतीचे पांडव मारले गा. मृत्यूचे तांडव दुःखाचा मांडव, कुंतीचे पांडव मारले गा. प्रेतांचे पर्वत रक्ताच्या नद्या, प्रेतांचे पर्वत रक्ताच्या नद्या, मृतकांच्या याद्या लाख लाख. प्रेतांचे पर्वत रक्ताच्या नद्या, मृतकांच्या याद्या लाख लाख. कसा हा आजार प्रेतांचा बाजार, कसा हा आजार प्रेतांचा बाजार, यातनांचा सागर अमर्याद. कसा हा आजार प्रेतांचा बाजार, यातनांचा सागर अमर्याद. नको माय घेऊ, नको माय घेऊ लेकरांचे जीव, अगतिक आम्ही तुझ्या पुढे. नको माय घेऊ लेकरांचे जीव, अगतिक आम्ही तुझ्या पुढे. नमस्कार.